स्वागत आहे. आजची रेसिपी आहे इन्स्टंट डोसा. लागणारे साहित्य: 1 कप बारीक रवा, अर्धा कप तांदळाचं पीठ, अर्धा कप दही, अर्धा टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून सोडा. मिक्सर मध्ये रवा टाकून त्याची बारीक पूड तयार करून घ्यावी. तुम्ही बघू शकता बारीक पूड तयार झालेली आहे. आता त्यात तांदळाचं पीठ आणि मीठ मिक्स करूया. आता दही मिक्स करूया. दही आंबट असायला हवं, त्यामुळे पटकन फर्मेंटेशन होईल. दही आंबट नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस टाकावा. 1.5 कप पाणी थोडं थोडं करून मिक्स करूया. आता सोडा मिक्स करून फेटून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. एक पॅन घेऊन थोडंसं तेल टाकूया. 1 चमचा बॅटर पॅनवर टाकून स्प्रेड करावे. थोडंसं जाडसर स्प्रेड करावे. तुम्ही बघू शकता जाळी यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हा डोसा एका बाजूने कुक करायचा आहे. मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं ठेवल्यानंतर डोसा प्लेट मध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता डोसा मस्त लुसलुशीत झालेला आहे. अशा प्रकारे हा झाला आपला इन्स्टंट डोसा तयार. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.